भरलेलं पापलेट कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. चला तर सुरुवात करूया. तर तुम्हाला मी साहित्य दाखवते. एक कांदा घेतलाय मी, एक टमाटर, थोडीशी कोथिंबीर, 5-6 पाकळ्या लसूणच्या, 1 इंच आलं, 4-5 मिरच्या आणि थोडंसं खोबरं, 1 इंच दालचिनी, 5-6 काली मिरी, हिरवी वेलच्या 2, मसाला वेलची 1, लवंग 4-5, 1 स्टार फूल, 1 चमचा जीरा, 2 मोठे पापलेट घेतलेत. आता मसाला कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवते. 1 स्टार फूल, वेलची, लवंग, दालचिनी, हिरवी वेलची, काला मिरं, जिरा, खोबरं, मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण, टमाटर, थोडासा पाणी टाकून वाटण करून घेऊया. याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकू. कांदा कापलाय टाकूया. कांदा लाल होईपर्यंत फ्राय करूया. गॅस स्लो करूया. याच्यामध्ये वाटलं हे टाकते. थोडंसं परतून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकते. चवीपुरतं मीठ टाकूया.
1 चमचा विनेगर टाकूया. मसाला तयार होते तोपर्यंत आपण पापलेट कसे कापायचे ते बघूया. मसाला तयार झाला आहे. गॅस बंद करूया. फ्राय करण्यासाठी वाटण 2-3 मिरच्या, 3-4 लसूणच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आलं, थोडीशी चिंच. आता वाटण करून घेऊया. थोडासा 1 चमचा पाणी. हा कोली मसाला थोडासा पाव चमचा हळद. चवीपुरतं
आता 5 मिनिटं असंच राहू दे. आता हा मसाला पापलेटमध्ये भरूया. बोटाच्या हाताने आतमध्ये शिरवून घ्यायचा. पापलेट भरून झालाय. आता आपण फ्राय करूया. थोडं तेल टाक. आता पलटी करून घेऊया. जर ही रेसिपी आवडली असेल तर आम्हाला कमेंट बॉक्सवर सांगा आणि लाईक करा.